नमस्कार, काहीतरी शिस्तेमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला। तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया। इथं आपण 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे। त्यानंतर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर आणि 2 चमचे पनीर मसाला घेतलेला आहे। त्यानंतर इथं 2 कांद्यांची पेस्ट करून घेतलेली आहे, 2 टोमॅटोची पेस्ट घेतलेली आहे, 1 छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि दूध घेतलेलं आहे थोडं। इथं आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे। आता त्यामध्ये आपण हे पनीरचे क्यूब्स टाकून थोडे तळून घेऊया। आता पनीर छान तळले, रंग बदलत चाललाय। आता आपण हे काढून घेऊया। आता ह्याच तेलामध्ये आपण कांदा परतून घेऊया। कांद्याची पेस्ट ती टाकून घेऊया। आपला कांदा परतून होईपर्यंत आपण ह्या दुधामध्ये हे मसाले टाकून घेऊया। धना पावडर, मिरची पावडर आणि पनीर मसाला, तीनही मसाले आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि ही पेस्ट करून घेणार आहोत। छान मिक्स करून घ्यायचं। आता कांदा छान परतून झालेला आहे। आता आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आणि टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया। आता हे छान असं परतून घ्यायचं। आपण टोमॅटोमध्ये थोडी कोथिंबीर वाटून घेतलेली होती। आता ह्याला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया। आता या मिश्रणाला छान तेल सुटलंय। आता आपण यामध्ये ही पेस्ट टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया। आता ग्रेव्ही छान तयार झालेली आहे। आता आपण त्यामध्ये पनीर ॲड करूया। आणि मिक्स करून घेऊया। तुम्हाला जशी पातळ घट्ट हवी असेल तशी तुम्ही ग्रेव्ही करू शकता। आता याच्यावर आपण 2 मिनिटं असं झाकून ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत। बेताचंच टाकायचं, कारण पनीरमध्ये मीठ असतं। आणि पुन्हा 2 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत। आता पनीर मसाला आपला तयार आहे। आता आपण हा सर्व करून घेऊया। तर तयार आहे पनीर मसाला। तुम्ही नक्की ट्राय करा, बनवून खा। आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।